या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आता रिफायनरी होते तर त्याला विरोध करायचा, दुसरीकडे प्रकल्प बाहेर गेले म्हणून बोंबाबोंब करायची उद्धव ठाकरेंची दुटप्पी भूमिका आहे, अशी टीका मंत्री उदय सामंत यांनी केली आहे। फोर्सफुली काही होणार नाही असं विधान सीएम शिंदेंनी बारसू रिफायनरीबाबत केले। स्थानिकांना विश्वासात घेऊनच प्रकल्प करणार असल्याचं ते म्हणाले। ठाकरे गटातील आमदार आणि राष्ट्रवादीमधील आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत, तसेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी भेट घेतली आहे, तशी चर्चा आहे असा दावा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला। भाजपच्या नेत्यांवर खोटा आरोप कराल तर संजय राऊतांनी लक्षात ठेवावं, आम्ही ओरिजिनल बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत। यापुढे भाजपच्या नेत्यांवर टीका झाल्यास उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंचे कपडे टराटरा फाडेन असा इशारा दिला। मुख्यमंत्री पद गेल्यावर उद्धव ठाकरेंचा तळतळाट आणि थैथयाट देशाच्या राजकारणात पहिल्यांदा बघायला मिळतोय। मुख्यमंत्री पद गेल्यामुळे हे नैराश्य आहे, अशी टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे। सत्यपाल मलिक आणि संजय राऊत हे दोघेजण पाकिस्तानचे एजंट असून केंद्र सरकारनं दोघांच्या भेटीवर बारकाईनं लक्ष घालावं आणि दोघांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी आमदार नितेश राणेंनी केली आहे। माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी रिफायनरीला समर्थन दिल्यानं त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे। उद्योगमंत्री उदय सामंत संजय राऊतांवर भडकलेत। 9:30 वाजताची पत्रकार परिषद घेणारे जगातले सगळ्यात विद्वान आहेत अशा शब्दात त्यांनी पलटवार केलाय। रिफायनरीचं बारसूतलं सर्वेक्षण थांबवा, स्थानिकांशी चर्चा करा असा सल्ला विरोधी पक्षनेते अजित पवारांनी सरकारला दिला। सिंधुदुर्गातील मराठा तरुणांना उद्योगाच्या दिशा मिळाव्यात यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये पर्यटन विषयक योजनांचा समावेश करणार असल्याची ग्वाही अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली आहे। कणकवली नगरपंचायत कर वसुलीत महाराष्ट्रात अव्वल ठरली आहे, यासाठी आमदार नितेश राणेंनी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष मुख्याधिकाऱ्यांचं कौतुक केलंय, तसेच पुन्हा एकदा बीजेपी सरकार येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला। वेंगुर्ले नगर परिषदेनं शहर सौंदर्यीकरण स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल ठाकरे गटाच्या वतीनं नगर परिषदेचे मुख्याधिकारी कार्यालयीन अधीक्षक कुबल यांच्यासहित अधिकारी कर्मचारी 88 स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला। 10 मे पर्यंत परशुराम घाटातील वाहतूक बंद करण्यात आली आहे। 25 एप्रिल ते 10 मे या कालावधीमध्ये दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत परशुराम घाट सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येतोय। खारघरमधील दुर्घटनेबाबत मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे। या याचिकेत मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, निरूपणकार डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे। धानिवरी येथील 11 कुटुंबांना घरांचा कोणताही मोबदला न देताच प्रचंड पोलीस बंदोबस्तात कुटुंबांना बेघर करण्यात आलं। यावेळी पोलीस प्रशासनानं केलेल्या जोर जबरदस्तीत अनेक महिला विवस्त्र झाल्यानं सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय। मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण आणि विचित्र अपघात झालाय। एकामागून एक 11 वाहनं एकमेकांवर आदळली आहेत। यात अनेक कारचा चक्काचूर झालाय। या घटनेत अनेक जण जखमी झाले। माणगाव तळावाडी येथील अमित सखाराम कदम यांना मारहाण केल्याप्रकरणी माणगावचे माजी सरपंच तथा भाजपचे विभागीय अध्यक्ष असलेले सचिन धुरी यांच्यासह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला। रॉक गार्डन किनाऱ्यावर एक मृतदेह सापडलाय। मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं ओळख पटण्यास कठीण आहे। पुरुष जातीचा मृतदेह असल्याचं दिसून येत आहे। तहसीलदार श्रीधर पाटील यांनी आचरा वायंगणी मार्गावर अनधिकृत वाळू वाहतूक करणारे 6 वाळू वाहतूक डंपर पकडले। तहसीलदारांचं पथक पोहोचताच कामगारांनी घोड्यांसह पळ काढला। भाजपचे स्वीकृत नगरसेवक गणेश भोगटे यांनी कुडा नगर पंचायत सभेत अंगावर धावून येत हातवारे करू लागलेत। त्यामुळे आपल्या जीवितास धोका असून कारवाई करावी असं निवेदन कुडाच्या नगराध्यक्षा आफरीन करोल यांनी पोलिसांना दिलंय। कालेली पडकिलवाडी येथील 3 एकर जमिनीतील बांबू, आंबा, काजू बागायतीला आग लागून शेकडो झाडं जळून खाक झाली आहेत। त्यात 6 शेतकऱ्यांची सुमारे 2.5 लाखांची हानी झाली आहे। जयंत पाटील यांच्यासारखा सुशिक्षित सुसंस्कृत नेत्याची मुख्यमंत्री म्हणून राज्याला गरज असल्याचं सूचक विधान अमोल कोल्हेंनी केलं। भाकरी ही फिरवावी लागते, ती जर फिरवली नाही तर करपते, त्यामुळे आता भाकरी फिरवण्याची वेळ आली आहे, आता विलंब करून चालणार नाही असं सूचक विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं। काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विषारी साप म्हटलंय। त्यानंतर भाजपा संतापली असून त्यांनी प्रत्युत्तर देत आहेत। लहान मुलांमध्ये एडिनो व्हायरसचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढतोय। येत्या काही दिवसात त्याचा फैलाव जलद गतीने होऊ शकतो। हा व्हायरस यकृत आणि किडनी खराब करतो।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.